नमस्कार. मी आज तुम्हाला हे 1.5 लिटर ट्रिप्लीमधला ऑरेंज कंपनीच्या कुकरचं अनबॉक्सिंग दाखवणार आहे. एकदम मस्त असा हा कुकर आहे. तर मी खूप सर्च केलं ह्या एवढ्या कपॅसिटीच्या कुकरचं आणि त्याच्यानंतर मला प्राईस वाईज आणि क्वालिटी वाईज एक चांगला कुकर सापडला. तो म्हणजे हा ऑरेंज कंपनीचा आहे. ट्रिपलीमध्ये आहे. 1.5 लिटर आहे. तुम्हाला जर छोटं काहीतरी शिजवून घ्यायचं असेल किंवा 2 माणसांसाठीचा स्वयंपाक करायचा असेल तर हा परफेक्ट कुकर आहे. हे बघा, मस्त असं पॅकेजिंग आलेलं. त्याचा अमेझॉनचा बॉक्स होता तर तो मी काढून टाकला. आता हा कंपनीचा बॉक्स आहे आणि मी आता हा कुकर जो आहे तो अनबॉक्सिंग करत आहे. छोटं मोठं जर तुम्हाला काही पटकन शिजवायचं असेल तर हा बेस्ट कुकर आहे. 2 माणसांचा स्वयंपाक याच्यात आरामात होऊ शकतो. झटपट होतो. ट्रिपली आहे त्याच्यामुळे एकदम सेफ आहे. हे बघा, दणकट आहे, मस्त आहे. हंडी शेप आहे, बरोबर परफेक्ट असा शेप आहे. गॅसवर ठेवल्यानंतर बरोबर मॅच होईल गॅसला असा शेप आहे. आणि त्याच्यावर मला हे एक लीड पण फ्री मिळालेला आहे. क्वालिटी तर खूप छान आहे. आता हे जे आहे ते हँडल आहे, त्याला मस्त असं गॅस्केट आहे आणि मस्त असा परफेक्ट असा हा कुकर आहे. तुमच्याकडे जर लहान मूल असेल आणि त्याचं समजा फूड काहीतरी तुम्हाला शिजवायचं असेल, थोडासा भात किंवा छोटीशी खिमटी वगैरे, तर तुम्ही ह्या कुकरमध्ये आरामात करू शकता. ट्रिपलीमध्ये आहे त्याच्यामुळे एकदम सेफ आहे. क्वालिटी तर विचारू नका, मस्तच आहे. फक्त 1620 रुपयाला मला हा कुकर भेटलेला आहे. आणि बघा, ह्याचे हे कंपनीने हे गॅरंटी कार्ड दिलेलं आहे आणि त्याच्याबरोबर ही शिट्टी पण आहे. तुम्हाला जर छोटं मोठं काही शिजवायचं असेल किंवा लहान बाळांचा छोटासा भात करायचा असेल थोडासा कमी प्रमाणामध्ये, तर हा परफेक्ट आहे कुकर. मस्त एकदम. ही बघा, शिट्टी पण मस्त आहे. मी व्यवस्थित शिट्टी लावून घेतलेली आहे झाकणाला. आणि आउटर लीडचा आहे त्याच्यामुळे मस्तच एकदम परफेक्ट क्वालिटी आहे. तुम्ही हा इंडक्शनवर पण वापरू शकता आणि गॅसवर पण वापरू शकता. मस्त एकदम उच्च क्वालिटीचा असा हा कुकर आहे. ऑरेंज कंपनीचा आहे. ही कंपनी पण खूप छान आहे. मस्त ह्याची प्रॉडक्ट पण खूप छान येतात, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्याबरोबर मिळालेलं हे लीड आहे, म्हणजे तुम्ही समजा ह्याच्यामध्ये काही अजून एखादी भाजी वगैरे सेपरेट शिजवून हे लीड वापरून ती तुम्ही शिजवू शकता. तर असा परफेक्ट आणि मस्त असा कुकर आहे. मला तर हा कुकर खूप आवडला. परफेक्ट. आणि 1620मध्ये या प्राईजमध्ये हा बेस्ट कुकर आहे.